श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण ओम श्री स्वामी समर्थाय चैतन्य स्वरूपाय नमो या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा फक्त उच्चार नाही आहे तर तो जीवनात परम चैतन्य जागृत करणारा मंत्र आहे याच्या प्रत्येक शब्दात स्वामींचं तेज शांती आणि कृपा भरलेली आहे हा मंत्र केवळ शब्दाचा उच्चार नाही आहे तर स्वामी समर्थांच्या साक्षात चैतन्याचा स्पर्श आहे यात असा अनुभव आहे की जणू स्वामी स्वतः तुमच्याशी संवाद साधत आहेत जेव्हा जीवन थकून जातं मन गोंधळून जातं तेव्हा हा मंत्र शांतपणे जपा स्वामी समर्थांचे चैतन्य तुमच्या प्रत्येक श्वासात उतरू लागतं हा मंत्र तुम्हाला सांगतो तू तु एकटा आहेस मी तुझ्यात आहे माझं चैतन्यच तुझं बल आहे निर्णय घ्यायचा असेल मार्ग दिसत नसेल तर हा मंत्र जपा आणि तुम्हाला जाणवेल कोणीतरी आतून हळू सांगतंय की हा मार्ग योग्य आहे दरवेळी जपताना जणू स्वामींचा हात डोक्यावर ठेवलेला जाणवतो मनात एक अवर्णनीय शांती आणि आश्रयाची भावना निर्माण होते जीवनातील प्रत्येक क्षण अर्थपूर्ण प्रकाशमान आणि समाधानी बनतो कारण स्वामीचं चैतन्य तुमच्या प्रत्येक विचारात प्रवाहित होतं हा मंत्र रोज मनापासून जपला तर तो फक्त ऐकण्यापुरता राहत नाहीये तो तुमच्या श्वासात विचारात आणि आत्म्यात उतरतो तेव्हा तुम्ही जाणता स्वामी समर्थ हे बाहेर नाही ते माझ्यातच आत चैतन्याच्या रूपाने वसले आहेत माझ्या बाळा बाहेर देव शोधू नकोस मी तुझ्या आत आहे चैतन्य रूपाने श्वासगणिक जेव्हा तू हा मंत्र जपतोस तेव्हा तू मला नाही तर स्वतःतील देवी शक्ती जागवतोस संकट येतील पण घाबरू नकोस मी तुझ्या प्रत्येक पावलावर आहे मन शांत ठेव श्रद्धा टिकव आणि माझं नाव घे ओम श्री स्वामी समर्थाय चैतन्य स्वरूपाय नम इतकंच पुरेस आहे तुला माझं साक्षात दर्शन होण्यासाठी हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचं आश्वासक स्पर्श आहे जो सांगतो मी दूर नाही तू जिथे प्रेम भक्ती आणि विश्वास ठेवतोस तिथे मी नेहमीच उपस्थित आहे चला तर मग पण मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ असे लिहा ओम स्वामी समर्थाय चैतन्य स्वरूपाय नम ओम स्वामी समर्थाय चैतन्य स्वरूपाय नम ओम श्री स्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ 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 श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामि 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामि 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ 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 श्री ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ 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 ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ ीस्वामी समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय चैतन्यस्वरूपाय नमः